subscribe the channel and don't forget to press the bell icon for more videos. नमस्कार. तर आज आपण बघणार आहे चटपटा चीज सँडविच. या रेसिपीच्याच नावावरून आपल्याला कळते की ही डिश किती चटपटीत होणार आहे. चला तर बघूया. यासाठी आपल्याला 3 ब्रेडचे स्लाइसेस लागणार आहे आणि मी ते 2 उकडलेले पोटॅटोज ला स्मॅश केले आहे. या पोटॅटोज मध्ये 1 वाटी चिरलेला कांदा घालत आहे आणि याच्याच मध्ये थोडीशी कोथिंबीर आणि काळी मिरी, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी चिली फ्लेक्स. सगळं छान एकत्र करायचं. आता आपण ब्रेड स्लाइस घ्यायचं. ब्रेड स्लाइसच्या एका बाजूला बटर लावायचं आणि त्याच्याच ऑपोजिट साइडला ग्रीन चटणी लावायचं. आणि जे बटरची साइड आहे ते खाली ठेवायचं आणि ग्रीन चटणीवर आपलं ते पोटॅटोचं मिश्रण जे आहे ते त्यावरती कोट करायचं चांगलं. आता आपल्या हे पोटॅटोचं सारण छान असं कोट झालं आहे सँडविचच्या स्लाइस वरती आणि ह्यावरती असं छान चाट मसाला स्प्रिंकल करायचं. या सँडविचच्या रेसिपी मध्ये चाट मसाला खूप इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आहे. याच्याशिवाय आपलं सँडविच चटपटीत होणार नाही. आता मी हे दुसरं स्लाइस घेतलेले आहे ब्रेडचं. त्या स्लाइस वरती ग्रीन चटणी लावत आहे. एकदाचं ग्रीन चटणी आपल्या ब्रेडच्या स्लाइसवर छान कोट झाली ना ते त्या पोटॅटोच्या सारणवरती ठेवून टाकायचं. आता मग ग्रीन चटणीच्या ऑपोजिट साइडला आहे ना टोमॅटो केचपनी परत कोट करून घ्यायचं. आता आपली ही पण साइड अशी छान कोट करून झालेली आहे टोमॅटो केचपनी. आता यावरती गोल चिरलेले कांदे ठेवायचे. गोल चिरलेले टोमॅटो, आणि ढबू मिरची. आणि परत आपलं चाट मसाला छान स्प्रिंकल करायचं आणि त्यावरती चीजचं स्लाइस ठेवायचं. नाहीतर मग आपलं सँडविच चीजी कसं होणार. त्याच्या खाली ही पोटॅटोचं जेव्हा आपण सारण ठेवतो त्यावरही आपलं चीजचं स्लाइस ठेवायचं आहे. आता मग थर्ड ब्रेडच्या स्लाइसला परत एकदा बटर लावायचं एका साइडला. आता इथं बटरने छान असं कोट करून झालं आहे. दुसरी साइड परत ग्रीन चटणी लावायचं. ग्रीन चटणीची पण असं छान असं कोटिंग करायचं. आता आपण असलंच अजून एक सँडविच तयार करून घेऊया. आता दोन्ही सँडविचेस तयार झालेत ग्रिल करण्यासाठी. आता हे ग्रिल करायला ठेवूया. बघू शकता आता हे छान ग्रिल होऊन निघाले आहे. आता ह्याला 4 पीसेस मध्ये असं छान कट करायचं
खिसून चीज घालत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता किंवा हे स्किप ही करू शकता. आणि आपलं चटपटा चीज सँडविच तयार आहे. तुम्ही याला ग्रीन चटणी किंवा सॉस बरोबर सर्व करू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक यू.